मुंबई विमानतळावर 18 कोटी रुपयांचं ड्रग जप्त करण्यात आले। कस्टम विभागाने ही मोठी कारवाई केली आहे। नैरोबीमधून आलेल्या प्रवाशांकडून हे ड्रग जप्त करण्यात आले। या प्रवाशाला कस्टम विभागाने अटक केली आहे। मुंबई कस्टम्सनुसार संशयित हा दोहा मार्गे नैरोबीहून छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर आलेला होता आणि प्रवाशाच्या ट्रॉली बॅगमध्ये लपवून ठेवलेला पांढरा पावडरचा पदार्थ सापडला आणि या पदार्थाची चाचणी ही कोकेनसाठी पॉझिटिव्ह आढळली। त्याचं वजन सुमारे 1 किलो 789 ग्रॅम इतकं होतं आणि त्याची किंमत जवळपास 18 कोटी रुपये इतकी आहे। मुंबईमध्ये मोठी कारवाई झालेली आहे। 18 कोटींचं ड्रग जप्त केलंय। विमानतळावरून हे ड्रग जप्त केलेलं आहे। कस्टम विभागाने मोठी कारवाई केली आहे। एका नैरोबी नागरिकाला या संदर्भात पकडण्यात आलेलं आहे। आता त्याची पुढची चौकशी सुरू झालेली आहे। जवळपास 1 किलो 789 ग्रॅम इतकं या पावडरचं वजन होतं आणि 18 कोटी रुपये बाजारातली त्याची किंमत आहे।